नमस्कार. सर्वप्रथम क्रिकेट शिकायचं आहे म्हणून ही व्यक्ती गॅरी कर्स्टनकडे गेली, ग्रेग चॅपलकडे गेली नाही, याबद्दल त्याचं अभिनंदन. प्रामाणिकपणे छातीवर हात ठेवून हात वर करा ज्यांना पटेल त्यांना. हे असं जगायला आपल्याला आवडलं असतं की नाही? ऑलमोस्ट एव्हरीबडी इज सेईंग दिस. कारण लिव्ह लाईफ किंग साईज याचं उत्तम उदाहरण म्हणजे स्वानंद तुम्ही आहात. यू बिकम यंग वेन यू स्टार्ट एनिथिंग लर्निंग न्यू. तुमच्या आयुष्यात असे क्षण फार कमी वेळा येतात की जे क्षण तुम्ही खऱ्या अर्थाने जगलेले असता. स्वानंद जेव्हा बोलत होता 6 ॲक्टिव्हिटीज, क्रिएटिव्ह रायटिंग, योगा, बॉडी बिल्डिंग, म्हणजे प्रत्येक 1 जानेवारीच्या आदल्या रात्री ते लिहिलेलं असतं आपल्या प्रत्येकाकडे आणि 5 जानेवारीला तो कागद सापडत नाही. क्रिकेट आणि डान्स हे सगळं प्रत्येकाला करावं असं वाटतं. फरक एवढाच आहे की स्वानंदनी ते करून दाखवलं. स्वानंद, हे सगळे छंद होते तुमचे. एक ना धड भारावर चिंध्या, एकच गोष्ट जर वर्षभर केली असती तर त्यात खूप मोठं प्रावीण्य नक्कीच मिळवता आलं असतं, असं नाही वाटत? हा विचार केला होता मी. जेव्हा मी सबॅटिकलचा स्ट्रक्चर विचार करत होतो तेव्हा 2-3 गोष्टी मनात चाललेल्या. एक म्हणजे एकच गोष्ट करून ती 12 महिने करून एक प्रावीण्याची एक लेवल अटेन करावी का, किंवा 2-3 गोष्टी सायमल्टेनियसली कराव्यात का, की 1 महिना एका गोष्टीसाठी डेडिकेट न करता 3 महिने 3 गोष्टी कराव्यात का. बट द वे आय एम बिल्ट, आय नो माय सेल्फ, मी एक बायनरी माणूस आहे, मी एक 0-1 माणूस आहे. मी एका वेळेला एकच गोष्ट करू शकतो, मला मल्टीटास्किंग वगैरे जमत नाही. म्हणून मी ठरवलं मी एका वेळी एकच गोष्ट करणार. त्याच्यामुळे 2-3 गोष्टी करण्याच्या फंदात पडलो नाही. आणि वर्षभर एक गोष्ट करायची असती किंवा केली असती तर ते नंतरचं जे गाठोडं आहे ना ते बऱ्यापैकी तसंच राहिलं असतं. कारण त्या नंतर गाठोड्यात एक गोष्ट नाही आहे, अनेक गोष्टी आहेत. आता माझ्या मनात ते नंतरचं बोचकं नाही आहे. मला माहिती आहे, मी हे सगळं करून बघितलं, मला कळलं यातल्या 3-4 गोष्टी मला खरंच आवडल्या आहेत आणि आयुष्यभर करायच्या आहेत, आणि दोज आय विल कंटिन्यू. वा. पण हे सगळं करताना कुठेतरी एक मध्यमवर्गीय चौकटीत नेहमी पडणारा प्रश्न आहे, तो म्हणजे देर इज ऑलवेज ए रिस्क ऑफ फेल्युअर अटॅच टू इच अँड एव्हरीथिंग. जे प्रत्येक गोष्ट केलीत, मग योगा असेल, क्रिकेट असेल, फिटनेस असेल, याच्यात एक रिस्क ऑफ फेल्युअर होतं. त्यावर कशी मात केली? मी एक दिवस सकाळी बसून एक विचार केला होता. हे सबॅटिकलच्या आधीचीच गोष्ट आहे की तुमच्या आयुष्यात ह्या किती व्यक्ती आहेत ज्यांचं ओपिनियन तुम्हाला खरंच मॅटर करतं, की यांना तुमच्याबद्दल काय वाटतं हे, ह्याच्याबद्दल यू रिअली केअर अबाउट इट. आणि त्या लोकांची लिस्ट ही 4 होती माझ्या आयुष्यात. आणि या 4ही लोकांना मी या सबॅटिकलबद्दल सांगितलं. 4ही लोक माझ्याहून जास्ती एन्थुझियास्टिक होते की हे तू नक्की कर, हे जर तू नाही केलंस तर आम्ही तुला विचारत राहणार की तू हे का नाही केलंस. दॅट वॉज ऑल दॅट आय नीडेड. त्याच्यानंतर मी कॅटमध्ये नापास झालो असतो किंवा बॉडी बिल्डिंगच्या ऐवजी अजून जाडा होऊन परत आलो असतो. काय फरक पडतो? आय थिंक द फिअर ऑफ फेल्युअर had disappeared when these 4 people told me go ahead. In fact, they told me very enthusiastically go ahead. मी इंडियन क्रिकेट टीममध्ये खेळण्यासाठी गॅरी कर्स्टनकडे गेलो नव्हतो. त्याच्यामुळे मी जसं हे स्ट्रक्चर केलं आहे त्याच्यामध्ये आलेलं फेल्युअर हे लाईफ थ्रेटनिंग नाही आहे, नव्हतं. मी कॅटमध्ये जो मला स्कोअर पाहिजे होता तो नाही आला, माझा फिटनेस गोल मीट नाही झाला. पण आय एम व्हेरी हॅपी अँड आय कॅन से दिस प्राऊडली अँड विथ हँड ऑन माय हार्ट that I gave each of those activities my 100%. वाह वाह. स्वानंद, 1 वर्ष असं अत्यंत जीव घेण्या कट थ्रोट कॉम्पिटिशन असलेल्या कॉर्पोरेट सेक्टरमधून बाहेर जायचं. यू लूज ऑन युअर प्रमोशन्स, यू लूज ऑन युअर टच विथ द इंडस्ट्री, आणि तुमचे जे सहकारी असतात ते अशा क्षणाची वाटच बघत असतात किती खुर्ची केव्हा रिकामी होती आहे. अशी कुठे भीती नाही वाटली की यू विल बी थ्रोन आउट ऑफ इंडस्ट्री? वाटली, भीती वाटली. आणि मला एक शशी कपूरचा डायलॉग आवडतो, दीवारमधला आहे तो,
कि दुनिया एक थर्ड क्लास का डिब्बा है, सीट कम मुसाफिर ज़्यादा, वा. एक उड जाएगा तुम्हारी जगह कोई दुसरा ले लेगा. आणि ही भीती आपल्या सगळ्यांच्यात आहे की आपण एका स्केअरसिटी माइंडसेटमध्ये वाढलेलो आहोत. आपण स्कूटर बुक करायचो ती 8 वर्षांनी यायची. आता तसं होत नाही. आपण एक MTNLची लाईन बुक करायचो ती 10 वर्षांनी मिळायची. मला तो स्केअरसिटी माइंडसेट होता. मला भीती वाटली की ओके, मी एका वर्षाने परत आलो आणि हे इक्विटी मार्केट कसं चालतं हेच मी विसरलो तर काय, व्हॉट इफ आय बिकम रिडंडंट. आणि आय थिंक माय वाईफ वॉज व्हेरी सपोर्टिव्ह इन दॅट. आणि शी सेड दॅट व्हॉट यू हॅव लर्न्ड अँड व्हॉट यू नो ॲज अ स्किल हे जात नाही, हे एका वर्षात वाईप होत नाही. आणि इफ यू आर कॉन्फिडंट अबाउट दॅट की यू आर अ गुड इन्व्हेस्टर, आय थिंक यू शुड नॉट फिअर अबाउट नोकरी राहील जाईल, लोक काय म्हणतील, कोणीतरी दुसऱ्या त्या खुर्चीवर येऊन बसेल. हा एक कॉन्फिडन्स मला वाटला. एक गोष्ट मी अजून मला सांगावीशी वाटते की लोक पैशाबद्दल विचारतात की वर यू फिनॅन्शियली इंडिपेंडंट, वर यू ॲट अ प्लेस वेअर यू कुड अफोर्ड. करेक्ट. तर आय हॅड प्लॅन्ड इट दॅट वे की 1 वर्ष पगार जरी नाही मिळाला, कोणत्याही प्रकारचं इन्कम नसलं तरी आय विल बी एबल टू डू दिस. ह्या एका वर्षानंतर मला 1 वर्ष नोकरी नाही मिळाली तरीही काहीही माझ्या लाईफस्टाईलमध्ये फरक पडणार नाही. हे फिनॅन्शियल प्लॅनिंग करून मी ही गोष्ट चालू केली. ठीक आहे. म्हणजे 1 वर्ष जरी नोकरी मिळाली नाही आणि आहे हा जॉब सुटला तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही, अशी एक फायनान्शियल भक्कम अवस्था होती. परंतु परत आल्यानंतर 1 वर्षानंतर तुमच्या रोजच्या दिनचर्येत जी एका कॉर्पोरेट CEOची एक्झिक्युटिव्हची दिनचर्या असते त्याच्यात नेमका या 8 पावलांमुळे काय, 6 पावलांमुळे काय फरक पडला? माझ्या बायकोला विचारा प्रश्न खरं तर. ती म्हणते आता ना तुझी घाई कमी आहे. हा तिचा मिळालेला मला फीडबॅक आहे की यू आर मच मोर रिलॅक्स्ड दॅन वॉट आय न्यू यू ॲज बिफोर. ते कशामुळे झालं आहे हे मला माहिती नाही. आय थिंक इट्स मे बी बिकॉज की आयुष्याचा पर्स्पेक्टिव्ह थोडा वायडन झाला आहे की हे 8:35ची अंधेरी लोकलच्या पुढे काहीतरी आहे आणि खूप आहे आणि ती 8:35 नाही मिळाली तरी चालेल. सो वा वा. त्यामुळे एक रिलॅक्स्ड मला वाटतं की नथिंग इज लाईफ चेंजिंग, नथिंग, नो सिंगल इव्हेंट और नो सिंगल थिंग इज व्हेरी लाईफ चेंजिंग किंवा लाईफ थ्रेटनिंग. हा एक कॉन्फिडन्स वाटतो मला. हा माझा नॉट जस्ट कॉर्पोरेट वर्क पण हा माझ्या दैनंदिन जीवनात आलेला हा मला फरक वाटतो. आय थिंक आय ऑल्सो एक टँजिबल तुम्हाला जर काही फरक सांगायचा असेल तर आय ऑल्सो नाव हॅव अ व्हेरी एक्लेक्टिक सेट ऑफ फ्रेंड्स. आधी जे माझा मित्रवर्ग होता तो सगळा एक्सेल स्प्रेडशीटच होता. कारण ट्रेनिंग तसं झालेलं. मी CA आहे, मग मी MBA केलं आणि मी इक्विटी इन्व्हेस्टिंगमध्ये होतो. तर वेगळ्या स्फिअर्समधले मैत्रिणी कुठून मिळणार. हा माझा मित्रसमूह आता वायडन झाला आहे अँड दॅट ब्रिंग्स अ लॉट ऑफ रिच पर्स्पेक्टिव्स अबाउट अ लॉट ऑफ थिंग्स इन लाईफ. वा वा वा. 1 वर्षाच्या सबॅटिकल नंतर एक रिलॅक्सनेस आला. याचं कारण एक भ्रमाचा भोपळा तर नक्की फुटला असेल की आपल्या विनासुद्धा इक्विटी मार्केट चालू शकतं. तो भ्रम कधीही नव्हता, पण यू आर राईट. स्वानंद, व्हॉट इज सक्सेस टू यू? यशाची व्याख्या काय आहे आता? इट्स अ गुड क्वेश्चन आणि आय हॅव थॉट अबाउट इट. आय थिंक लोक सक्सेस खूप नॅरोली डिफाईन करतात इन जनरल. आयदर पैसा किंवा डेझिग्नेशन किंवा किती बेडरूमचा फ्लॅट आहे किंवा गाडी किती लांब आहे. आय थिंक ही सक्सेसची डेफिनेशन्स जनरली आहेत. मला सक्सेसची डेफिनेशन अगेन थोडी वाईड वाटते. आर यू अ गुड हजबंड, आर यू अ गुड अंकल. मला मुलं नाही त्याच्यामुळे आर यू अ गुड अंकल, आर यू अ गुड सन इन लॉ, आर यू अ गुड सिटिझन, आर यू अ गुड मेंबर ऑफ द सोसायटी. आय थिंक ह्या सगळ्या गोष्टी सक्सेससाठी इम्पॉर्टंट आहेत. ह्या ज्या गोष्टी मी बोललो अबाउट रिलेशनशिप्स, अबाउट बिईंग अ सिटिझन एक्सेट्रा, ह्या मेजरेबल नाहीत. त्याच्यामुळे त्यांच्याकडे कधी कधी लक्ष जात नाही. पैसा हा मेजरेबल आहे, गाडीची लेंथ मेजरेबल आहे. आय थिंक सक्सेस इज अ कॉम्बिनेशन ऑफ ऑल दीज थिंग्स. मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही इक्वली सक्सेसफुल असाल किंवा काही डिग्री तरी सक्सेसफुल असाल तर मला वाटतं की तो सक्सेस आहे. ही 6 पावलं चालताना
जसे आनंदाचे क्षण आले तसे काही असेही क्षण आले असतील की वेअर यू फेल्ट लाईक ओह गिव्ह अप अँड लेट्स गो बॅक टू मॉर्गन स्टॅनले. पूर्ण वेळ संपेल. अनेक क्षण आले. आणि गॅरी कर्स्टनबद्दल तुम्ही बोलला. जेव्हा मी गॅरी कर्स्टनमध्ये ट्रेन करत होतो तेव्हा माझ्याबरोबर सरे जी इंग्लिश काउंटी आहे त्यांची कोल्ट साईड होती, म्हणजे अंडर 19ला ते कोल्ट्स म्हणतात. आणि मला त्यांच्यातच फिल्डिंगचं ट्रेनिंग मिळायचं. त्याच्यामुळे पहिल्या दिवशीच्या फिल्डिंग ट्रेनिंगमध्ये माझे हात हे दुप्पट साहित्य झाले. कारण तुम्ही कवर्सला उभे राहून तुम्ही केविन पीटरसनचा कवर ड्राईव्ह पकडताय ह्या इंटेन्सिटीने शॉट मारले गेले होते. म्हणजे असं नाही की हा बाबा कोण कॉर्पोरेट माणूस याला थोडा असा एक कॅच देऊन तो पकडेल खुश होईल, असं नव्हतं. त्याच इंटेन्सिटीने जी सरे कोल्ट्सची इंटेन्सिटी होती त्याच इंटेन्सिटी त्या दिवशी मी परत आलो आणि मी फक्त बर्फ मागितला हात बुडवायला त्याच्यामध्ये, कारण हात माझे असे डबल साईजचे झाले होते. तेव्हा वाटलं हे का करतो आहेस राजा, तू 40शीत आहेस, तुझ्या क्रिकेटमध्ये तुला काहीही पुढे फ्युचर नाही आहे, तू सरे कोल्ट्सबरोबर खेळतो आहेस, तुझे हात बघ, साऊथ आफ्रिकेत आला आहेस, वाईन पी, फ्लाईट पकड, घरी जा. पण मी जे म्हटलं ते वन मोर स्टेप, उद्या सकाळी जाऊन बघतो 7 वाजता. वा, जर वाटलं की पुन्हा हात सुचत आहेत तर उद्याचं उद्या बघू. पुन्हा त्या दिवशी 7 वाजता गेलो, त्या दिवशी नाही सुचले हात, मग ते होत गेलं. वाह, क्या बात है. ही 6 पावलं टाकली, पुन्हा आयुष्य सुरू झालं, दिनचर्या बदलली, मित्रांचं सर्कल वायडन झालं, आयुष्याकडे बघायचा दृष्टिकोन बदलला, इतरांचा तुमच्याकडे बघायचा दृष्टिकोन बदलला. आता लोक तुम्हाला फक्त एक इक्विटी फंड मॅनेजर म्हणून बघत नाहीत, तर ज्यांनी आयुष्याची इक्विटी उंचावली असा माणूस म्हणून बघतात, की ज्यांनी अब्जाधीश पैशानी बनण्यापेक्षा किंवा पैशानी बनण्याबरोबरच छंद पूर्ण केलेला अब्जाधीश म्हणून बघतात. म्हणून हा प्रश्न विचारतोय, ही 6 पावलं टाकल्यानंतर आता पुढची 6 पावलं कोणती? यातले काय गोष्टी मी कंटिन्यू करतोय ते एकदा सांगतो आणि ते कितपत कंटिन्यू होत आहेत ते सांगतो. कारण हा पण एक मला लोक प्रश्न विचारतात, हां झाले 12 महिने आता काय परत ये रे माझ्या मागले. तर नाही, असं नाही आहे. तर योगा कंटिन्यू होतो आहे आणि योगामध्ये एस्पेशली मेडिटेशन ऑलमोस्ट डेली होतं आहे. आय एम व्हेरी हॅपी अबाउट दॅट फॅक्ट. मी वीकेंडला क्रिकेट खेळतो. मी कुठली लीग खेळत नाही आहे, पण मी 2 तासाचं नेट्स शनिवार रविवार दोन्ही दिवस एका रणजी प्लेअरबरोबर करतो. मी पुन्हा ओपेड कॉलम्स लिहितो आहे. कुकिंग आणि डान्सिंग हे शेड्यूल्ड होत नाही आहे, हे वन्स इन अ वाईल कधी काही असेल तर होतं आहे. पण घरी जर कोण मित्र येणार असतील तर त्यांना एक डिश मी बनवून त्यांना खायला घालावी हे मला खूप वाटतं. त्याच्यामुळे जनरल मी एखादा डेझर्ट बनवतो किंवा असं काहीतरी, आणि खूप मिरवाईतला पण मजा येते की अरे मी बनवलं आहे प्लीज. ह्या गोष्टी आय थिंक कंटिन्यू होतील. माझे वीकेंड्स खूप रिच झालेत आधीपेक्षा. आधीचा वीकेंड काय असायचा, मॉलमध्ये जायचं, एखादा पिक्चर पाहायचा, तिकडे खायचं प्यायचं काहीतरी, मित्र असतील बसायचं, दारू प्यायची, वीकेंड संपला. पण आता आय लुक फॉरवर्ड टू द वीकेंड, कारण मला माहिती आहे की ओके 7 ते 9 मी नेट्स करणार आहे, मग योगा आहे, मग मेडिटेशन आहे. माय वीकेंड्स हॅव बिकम सो मच रिचर. इट इज नॉट जस्ट अ वीकेंड विच इज गॉन इन अ व्हेरी थॉटलेस वे इन टर्म्स ऑफ टाईम. नवीन गोष्टी काय शिकायच्या आहेत ह्याच्यामध्ये ह्या वर्षात मी बोललो नाही, पण ह्याच्यामध्ये टायमिंग कुडंट हॅव बीन बेटर. मी 11 फेब्रुवारी 2020 म्हणजे कोविडचा लॉकडाऊन सुरू व्हायच्या 1 महिना आधी हे सुरू केलं. त्याच्यामुळे ॲक्च्युली काही ॲक्टिव्हिटीज माझ्या त्या करायच्या राहिल्या आहेत. मला ओपन वॉटर स्विमिंग करायचं होतं पर्थमध्ये, पण ऑस्ट्रेलिया हॅड द टायटेस्ट रिस्ट्रिक्शन्स ड्युरिंग कोविड, ते मी करू नाही शकलो. मला जेमतेम पोहता येतं, म्हणजे बुडणार नाही एवढं पोहता येतं, पण मला क्लीन नाईस एफिशियंट पोहायला शिकायचं आहे. त्याचा मुहूर्त काढूया लवकरच. प्रेक्षको, रवींद्रनाथ टागोरांचं एक वाक्य आहे आयुष्याच्या अखेरीला लिहिलेलं, ते आत्ता मला इथं आठवतं आहे, आणि ते म्हणजे द सॉन्ग आय केम टू संग इज अनसंग टिल. जे गाणं आयुष्याचं गाण्याकरता मी इकडं आलो, ते गाणं अजून मला पूर्ण करता आलेलं नाही. हीच भावना प्रत्येकाच्या आयुष्यात असते. जे आपली बकेट लिस्ट पूर्ण करत नाहीत ते मृत्यूशय्येवर असताना त्या बकेट लिस्टमधली एखादी गोष्ट उराशी कवटाळूनच वरती जातात आणि अतृप्त इच्छा त्यांच्यासोबत जळतात. हे मी तुम्हाला अशा करता सांगतोय की इथे बसलेल्या प्रत्येकाला आयुष्यात
काही ना काहीतरी करावं असं नक्कीच वाटत होतं. पण हीच ती वेळ, हाच तो क्षण, हे म्हणण्याचं त्यांना धाडस झालं नाही. लहानपणी प्रत्येकाला काहीतरी स्वप्न असतात. एव्हरीबडी इज अ शायनिंग स्टार. देर इज अ बर्निंग डिझायर, ड्रीम इन दी आईज अँड देर इज अ फायर इन द बेली. पुढं पुढं करिअर नावाची गोष्ट त्या फायरवर पाणी टाकते आणि मग एक ग्लोबल कॉमनर म्हणून आपण आयुष्य जगायला लागतो आणि ग्लोबल कॉमनर म्हणूनच मरतो. आणि त्याचमुळे अशा व्यक्तींचं आपल्याला अनिवार्य आकर्षण असतं. जी व्यक्ती स्वतःचा छंद पूर्ण करू शकते तीच व्यक्ती खऱ्या अर्थाने अब्जाधीश असते. स्वानंद केळकर हे नावच अगदी परमेश्वराने योग्य शोधलेलं आहे. ज्यांनी स्वतःचा आनंद जगण्यात शोधला आणि केळकर हे नाव महाराष्ट्रामध्ये म्युझियमशी संबंधित आहे. ज्यांनी आपला आयुष्यातला आनंद म्युझियमसारखा लोकांनी पाहावा म्हणून समोर मांडला, असा हा स्वानंद केळकर. गिव्ह हिम अ बिग हँड.